विद्याश्री चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि प्रत्येक गुरुवारी आपल्याला काही ना काही गोड बनवावं लागतं। महालक्ष्मीचं व्रत मीही करते, आम्हीही मांडतो, तेव्हा मी प्रत्येक गुरुवारी काही ना काहीतरी गोड बनवत असते। पण पहिला गुरुवार माझा प्रसादाच्या शिऱ्यानेच सुरू होतो। तर मी आज तुम्हाला प्रसादाचा शिरा दाखवणार आहे। म्हणजे पहिल्या गुरुवारी हा देवीला नैवेद्य दाखवला जातो। चला तर आपण साहित्याकडे वळूया। प्रसादाचा शिरा नेहमी सव्वाच्या प्रमाणामध्ये बनवला जातो। म्हणजे 1.25 किलोचा रवा घेतला जातो। सव्वाचं सगळं प्रमाण असतं। तर मी आज ह्या पेल्याने 1.25 पेला सगळं प्रमाण घेतलेलं आहे। तर हा रवा आहे, बारीक रवा घेतलाय, 1.25 पेला रवा घेतलाय, 1.25 पेला तूप घेतलंय, 1.25 पेला साखर घेतलीये आणि 1.25 पेला दूध आणि 1.25 पेला पाणी असं दोन्ही मिक्स घेतले। तसंच एक केळं, 5-6 वेलची घेतले, पण ते साखरेमध्ये कुटून घेतलंय म्हणून ते एवढं वाटतंय। तुळशीची पानं आहेत, 5-6 टाकली जातील ह्याच्यातली। आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत, 8-10 बदाम घेतलेत, पिस्ता घेतलेत, मनुका आणि तसेच काजू पण घेतलेत 8-10। चला तर बनवायला सुरुवात करूया। प्रथम आपण गॅस पेटवून पातेलं ठेवूया। तूप टाकूया, त्यावर बदाम तळून घेऊया। हे सगळे ड्रायफ्रूट आहेत ते तळून घेऊया ह्या तुपामध्ये। पिस्ता टाकूया, तेही भाजून घेऊया तुपावर, आणि काजू टाकूया। हे सगळे मी काप करून घेतलेत, हे परतून घेऊया। चांगले भाजून घ्यायचे म्हणजे त्याची चव चांगली येते। तुपामध्ये भाजून घेतले ना की याची चव छान येते आणि मग कच्चे कच्चे शिऱ्यामध्ये लागत नाहीत। आता हे थोडे भाजून झाले, लास्टला मनुका टाकूया, कारण मनुका लगेच भाजून होतात। अगोदर टाकल्या असत्या तर काळ्या पडल्या असत्या, म्हणून मनुका नंतर टाकायच्या। आणि बाकीचे हे भाजेपर्यंत त्या काळ्या पडल्या असत्या। आता काढून घेऊया। ते भाजून घेतले चांगले। आता त्यातच उरलेलं तूप टाकूया। हे 1.25 पेला तूप आहे, त्यामध्ये हा रवा टाकून घेऊया। हाही 1.25 पेला रवा आहे। आता ह्याला परतवून घेऊया। ह्याच्यामध्ये रवा ह्या तुपामध्ये भाजूया। रवा बदामी रंगावर भाजला गेला पाहिजे, तर चवीला छान लागतो आणि तरच फुलतो। फुलून त्याला बदामी रंग आला पाहिजे। सतत ढवळत राहायचा म्हणजे लागणार नाही आणि सगळ्या बाजूने भाजून निघेल। प्रसादाचा शिरा हा नेहमी छानच होतो, कारण तो आपण सात्विकतेने करत असतो, कारण तो देवाच्या नैवेद्यासाठी असतो। छान घरभर सुगंध पसरलाय, भाजून झालाय, बघा कसा फुललाय तुपामध्ये। आता थोडंसं मीठ टाकून घेऊया। थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यानंतर वेलची पूड टाकूया। केळं मी कापून घेतलंय, ते टाकूया। हा रवा भाजतोय तोपर्यंत दूध तापवून घेऊया। दूध तापेपर्यंत आपण रवा भाजून घेऊया। दुधाला उकळी आली आहे, गरम दूधच ह्याच्यात टाकायचं। थोडं थोडं दूध टाकायचं, थोडं थोडं टाकून ढवळत राहायचं। गॅस बारीक करायचा। बारीक करून ढवळत राहायचं, नाही तर गुठळ्या होतात। गुठळ्या झाल्या तरी मोडायच्या त्या। 5 मिनिटं झाकण ठेवूया आणि छान वाफवून घेऊया। 5 मिनिटं झाली आहेत, आता वाफाळला असेल, उघडून घेऊया, ढवळूया। बघा कसं शिऱ्याने तूप सोडलंय। तर साखर टाकूया। झाकण ठेवून घेऊया थोडा वेळ, म्हणजे साखर त्याच्यामध्ये मुरेल। साखर मुरली असेल, आता उघडून घेऊया। तूप वर आलंय, शिऱ्याने तूप सोडलंय, बघा कसं। साखर विरघळली आहे।
असा मऊ आणि लुसलुशीत झालाय शिरा. हा बघा. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊया. बघा किती छान झालाय बघा, कसा फुललाय. शिऱ्याला कसा कलर पण छान आलाय बघा. आता तयार झालाय. आता ह्याच्यात तुळशीची पानं टाकून घेऊया. तुळशीची पानं टाकल्यावर शिरा सात्विक होतो आणि नैवेद्यासाठी तुळशीची पानं टाकली जातात आणि प्रसादाचा शिरा तयार होतो. तयार झालाय शिरा. आता गॅस घालूया आणि 2-3 मिनिटं बंद गॅसवर वाफू द्या म्हणून झाकण ठेवूया आपण. कारण रवा, साखर, वेलची पूड, ड्रायफ्रूट हे सगळं एकत्र मुरून असा स्वादिष्ट असा मस्त शिरा तयार होईल. आणि चवही खूप छान लागेल त्याची मुरल्यामुळे. चला तर ह्याला आता उघडूया आणि सर्व करूया. सात्विक असा प्रसादाचा शिरा तयार झालाय. तुम्हीही बनवा. ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या सात्विक शिऱ्याचा नैवेद्य दाखवा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर पण क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी ज्या येतील ते पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर हा माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून तुम्ही पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.